नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे प्रथमेश क्रिएशन. तर आज आपण तुम्ही जो डेमो व्हिडिओ बघितला छत्रपती शिवाजी महाराजचा त्याचा व्हिडिओ एडिटिंग बघणार आहोत. त्यासाठी तुम्हाला या ॲपची गरज लागेल, काइनमास्टर. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर चला मी ते ओपन करून घेतो. ते ॲप ओपन केल्यावर हा जो प्लसचा आयकॉन दिसतो त्यावरती क्लिक करा आणि हा जो 1:1 रेशो दिसतो त्यावरती क्लिक करा. हे झाल्यानंतर असं इथे येऊन जातील. तर तुम्ही इथून आल्यानंतर तुम्हाला सगळे फोटो ॲड करून घ्यायचे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनला भेटून जाईल. त्याला एक पासवर्ड आहे, तो पासवर्ड व्हिडिओमध्येच आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. तर या मीडियाच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि फोटो ॲड करून घ्यायचे. तर मी फोटो ॲड करून घेतो. तर इथं आल्यानंतर असं फोटोवर एक फोटोवर क्लिक करायचं, तो फोटो ॲड होऊन जाईल. असे सगळे आपल्याला भरपूर फोटो ॲड करायचे. तर चला मी एक फोटोवरती क्लिक करतो, म्हणजे ते जेणेकरून असे ॲड होतील खाली. एक फोटोवरती क्लिक करायचे, म्हणजे ते असे खाली ॲड होत जातील. बघा मी कसं क्लिक करतो सर्व फोटोवर, तसे तुम्हाला असे ॲड करून घ्यायचे ते फोटो खाली. बघा असे सगळे फोटो ॲड झालेले आहेत, तुम्ही बघून घेऊ शकता. असे एकदम असे सगळे फोटो लागलेले आहेत. तर ते फोटो ॲड झाले तर स्टार्टिंगला येऊन जायचं. पहिल्या फोटोवरती क्लिक करायचं आणि हे जो मधला आयकॉन दिसतं व्हिज्युअलेशन, त्याचं असं हे करायचं. तर फिट टू स्क्रीन करण्यासाठी असं स्क्रीनला फिट करायचं. ते झाल्यानंतर तुम्हाला हा जो इक्वल टूचं साईन दिसतं त्यावरती क्लिक करा, जेणेकरून की दोन्हीची साईज सेम राहील, असं हे डिस्टर्ब होणार नाही. ते झाल्यानंतर परत फोटोवरती क्लिक करा आणि त्याची लेंथ अशी एकदम कमी करून घ्यायची, जेवढी कमी होती तेवढी. तसं सेकंड फोटोला पण क्लिक करायचं आणि हिचं क्रॉपचा आयकॉन दिसतो त्यावरती क्लिक करा. आणि जो पहिला बघा फोटो एकदम फिट टू स्क्रीन आहे पहिल्या विंडोमध्ये, तर परत इक्वलच्या साईनमध्ये करायचं आहे, जेणेकरून की फिट टू स्क्रीन होऊन जाईल. मग परत ओकेच्या साईनवर क्लिक करून फोटोवर क्लिक करून त्याची लेंथ अशी कमी करायची. सगळ्या फोटोंना तसंच आपल्याला फिट करून घ्यायचं. हा पण फोटो फिट आहे तर इक्वलच्या साईनवर क्लिक करून ओके करा. फोटोवरती क्लिक करून असं त्याची लेंथ कमी करा. ह्या पण फोटोला आपल्याला तसंच करायचं, फोटोवर क्लिक करायचं. तर बघू शकता हा फोटो एकदम असं परफेक्ट नाही, तर त्याला आपल्याला असं वरती घेऊन परफेक्ट बसवून घ्यायचं आहे. बसवल्यानंतर हा जो इक्वलचा साईन दिसतो त्यावरती क्लिक करून दोन्ही स्टार्ट पोझिशन एंड पोझिशन इक्वल करून घ्यायची आणि त्या फोटो ओके करून त्या फोटोची लेंथ आपल्याला अशी बारीक करून घ्यायची. सगळ्या फोटोंना तुम्हाला असंच करायचं आहे. तर चला मी पटापट करून घेतो सगळ्या फोटोंना. तुम्ही बघू शकता मी सगळे असे फोटो ॲड करून त्यांची लेंथ कमी करून क्रॉप बरोबर केलेले आहेत. तर ते फोटो एवढे असे लागलेले आहेत. बघा सगळं असं व्हिडिओ झालेलं आहे, एकदम असे सगळ्यांची लेंथ अशी सगळ्यात बारीक केलेली आहे. तर तुम्ही बघा असं प्ले करून असं दिसतं. तर आपल्याला काय करायचं, हा व्हिडिओ आता आपल्याला एक्सपोर्ट करायचा आहे. तर हा जो शेअरचा आयकॉन दिसतो त्यावरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला याची रिझोल्यूशन 1440 करून एक्सपोर्ट म्हणायचं आहे. तर व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल. तर आपला व्हिडिओ असा एक्सपोर्ट झालेला आहे. तर व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर परत आपल्याला रिटर्न येऊन प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आणि 1:1 रेशो सिलेक्ट करायचा. तो सिलेक्ट केल्यानंतर परत आपल्याला मीडियामध्ये क्लिक करून जो आत्ता आपण एक्सपोर्ट केलेला व्हिडिओ त्याला असं ॲड करून घ्यायचं आहे. तर मी त्याला ॲड करून घेतो. त्याला ॲड केल्यानंतर परत त्याच्यावरती क्लिक करून आपल्याला इथे एक सॉन्ग ॲड करायचं आहे, ज्या बीटवर आपण बनवणार आहे. तर त्याला मी सॉन्ग ॲड करून घेतो. तर तुम्ही बघू शकता मी सॉन्ग ॲड करून घेतलेलं आहे. तुम्ही पण हे सॉन्ग ॲड करून घ्या, याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल ऑडिओवरती क्लिक करून. तर अशा प्रकारे सॉन्ग ॲड केलं आहे. तर आपलं व्हिडिओ अजून हे झाल्यानंतर हा जो व्हिडिओ आपण ॲड केला त्यावरती क्लिक करायचं आणि इथं जो स्पीड कंट्रोल ऑप्शन दिसतो त्यावरती क्लिक करून त्याची स्पीड आपल्याला अशी वाढवून घ्यायची. पुढं घेऊन आपल्याला त्याची स्पीड 2.5 ठेवायची, 2.5x करायची, जेणेकरून व्हिडिओ असं पळत जाईल. ते झाल्यानंतर इथं ओकेवरती क्लिक करा, मग त्याची स्पीड वाढेल. असेच आपल्याला हाच व्हिडिओ आपल्याला परत दोनदा ॲड करायचा, जेणेकरून की तो 30 सेकंदाचा होईल. मी परत तो व्हिडिओ ॲड करून घेतो. तो ॲड केल्यावर परत त्यावरती क्लिक करून स्पीड कंट्रोल म्हणून त्याला 2.5ची स्पीड करू आपण त्याला. अजून पण कंप्लीट नाही झालं. परत
तर तुम्ही बघू शकता असं व्हिडिओ आपले पूर्ण ॲड करून झालेले आहेत. ते झाल्यानंतर आपल्याला सॉन्गच्या बीटपर्यंतच करायचं आहे. त्यासाठी ते झाल्यावरती आपल्याला काय करायचं आहे, तिथपर्यंतच आपल्याला रेशो पाहिजे. त्यासाठी असं इथे येऊन जावा आणि इथं आल्यानंतर असं व्हिडिओवरती क्लिक करा आणि हा जो कात्रीचा आयकॉन दिसतो त्यावरती क्लिक करा आणि जो सेकंड ऑप्शन दिसतो ट्रिम राईट टू प्ले हेड ह्याच्यावरती क्लिक करा, जेणेकरून कट होऊन जाईल. तर तुम्ही बघू शकता असं एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर तुम्ही एकदा असं व्हिडिओ बघून घ्या. इथपर्यंत व्हिडिओ झाला. त्याला आपल्याला एक ओव्हरले इफेक्ट ॲड करायच्यासाठी लेअरवर क्लिक करून मीडियामध्ये जावा. त्या इफेक्टची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही ॲड करू शकता. तर चला मी तो ॲड करून घेतो. हा जो इफेक्ट आहे मॅनहॅटन, ते ॲड केल्यानंतर तुम्हाला असं करायचं आहे, त्याला हे जो आयकॉन दिसतो सेकंड नंबरचा त्यावरती क्लिक करून हा जो फुल स्क्रीनचा ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे, जेणेकरून की तो असं फुल स्क्रीन होऊन जाईल. ते झाल्यानंतर परत त्यावरती क्लिक करून खाली जो ब्लेंडिंगचा ऑप्शन आहे त्याच्यावरती येऊन स्क्रीन ऑप्शन सिलेक्ट करायचं, मग तो इफेक्ट असा बसून जाईल. तर तुम्ही एकदा व्हिडिओ बघू शकता कसं झालं. तर हा व्हिडिओ असा झालेला आहे. त्याला आपल्याला एक एक्सरे इफेक्ट द्यायचा आहे आणि अजून एक पार्टिकलचा इफेक्ट द्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला दुसरा ॲप लागणार आहे. तर पहिला आपल्याला हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. शेअरवर क्लिक करा आणि एक्सपोर्टवरती क्लिक करा. व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल. तो व्हिडिओ एक्सपोर्ट झाल्यानंतर तुम्हाला असं बाहेर येऊन जायचं आहे. तो बाहेर आल्यानंतर तुम्हाला अजून एक ॲपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही तो ॲप डाउनलोड करू शकता. विवाकट नाव त्याचं, ते ओपन करून घेऊया. तो ओपन केल्यानंतर हा जो क्रिएटचा ऑप्शन दिसतो त्यावरती क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर आपला जो व्हिडिओ आपण एक्सपोर्ट केला तो असं सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी व्हिडिओ सिलेक्ट करून नेक्स्टवर क्लिक करा, जरूर तुम्ही इथे येऊ शकता. बघा मग कसा झाला व्हिडिओ. तर असं हे ॲड झाल्यानंतर आपल्याला त्याला इफेक्ट द्यायचे आहेत. तर तुम्ही काय करायचं आहे, तर असं मी बीट ऐकून घेतलेले आहेत, तुम्ही पण एकदा ऐकून घ्या. ते बीट ऐकून घेतल्यानंतर तुम्हाला कळेल की आपलं 0.02 सेकंदवरती आल्यावर आपल्याला एक इफेक्ट द्यायचा आहे. तर तो देण्यासाठी इथं VFXवरती क्लिक करा. VFXवर क्लिक केल्यानंतर असं समोर येऊन डायनॅमिक दिसते त्यावरती क्लिक करा आणि जो हार्ड बेट हा जो पहिला इफेक्ट आहे त्यावरती आपल्याला लॉंग प्रेस करायचं आहे 6 सेकंदपर्यंत. तर ते मी करून घ्या, मी पण करतो, असं करा तुम्ही. तर बघू शकता 6 सेकंदपर्यंत आपल्याला तो इफेक्ट द्यायचा आहे. तर मी असं दिलं आहे, तो इफेक्ट बघा असं दिसतं. तो एकदम असं बीटला मॅच होतोय. तो 6 सेकंद दिल्यानंतर तुम्ही असं पुढं आल्यावर तुम्हाला कळेल की आपल्याला एक्सरे इफेक्ट जो द्यायचा आहे तो आपल्याला 14 सेकंदपासून द्यायचा आहे. तर मी बघा 14 सेकंदला आलेलो आहे. तर तिथून तो इफेक्ट देण्यासाठी डायनॅमिकमध्येच असं खाली स्क्रोल करा, पुढे जावा आणि तुम्हाला इथं जो एक्सरे इफेक्ट दिसेल त्यावरती असं क्लिक करून ठेवायचं आहे. तो आपल्याला 6 सेकंद द्यायचा, म्हणजे 14 पासून 20 सेकंदपर्यंत. तर त्यावरती क्लिक करा असं. तर बघा इथं 20 सेकंदपर्यंत तो आपला इफेक्ट एकदम परफेक्ट असा बसला आहे. तो एकदम बीटवर मॅच होते, तुम्ही बघू शकता. जिथं बीट हिट होता ते तिथंच तो इफेक्ट आहे. तो इफेक्ट झाल्यानंतर आपल्याला एक पार्टिकलचा इफेक्ट ॲड करायचा आहे. तो आपल्याला 26 पासून 25 पासून करायचं आहे, 26 पासून करायचं आहे, 26 ते 27च्या दरम्यान. तर असं 26ला आल्यावरती तो इफेक्ट ॲड करायचा. त्यासाठी तुम्ही इथं इफेक्टला असं स्क्रोल करा. पुढं आल्यानंतर तुम्हाला हा जो पार्टिकल नावाचा ऑप्शन दिसेल त्यावरती क्लिक करा. तो आल्यानंतर हा जो स्पार्क बस्ट 1 दिसतो त्यावरती क्लिक करायचं आहे. आपल्याला हा इफेक्ट 1 सेकंदासाठी द्यायचा आहे, तर त्यावरती क्लिक करा. बघा आपल्याला हा इफेक्ट तेवढा 1 सेकंदासाठी द्यायचा होता. तर तो इफेक्ट देऊन झालेला आहे. तुम्ही एकदा बघा, बरोबर एकदम बीटला तो हिट होतोय. तर अशा प्रकारे आपला पूर्ण व्हिडिओ झाला आहे, तुम्ही एकदा बघून घेऊ शकता.
तर एकदम असा पार्टिकल इफेक्ट, सगळं इफेक्ट परफेक्ट लागलं. तर झाल्यानंतर इथं वरती जो एक्सपोर्टचा ऑप्शन दिसते त्यावरती क्लिक करा आणि तुम्हाला जो 1080p हा जो ऑप्शन दिसतो त्यावरती सिलेक्ट करा. तुमचा व्हिडिओ एक्सपोर्ट होऊन जाईल. तर व्हिडिओ बघितल्यासाठी धन्यवाद. एवढा भारी व्हिडिओ एडिटिंग केल्यासाठी तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर जरूर करा आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, जेथे तुम्हाला सर्व व्हिडिओचे मटेरियल भेटून जाईल. तर व्हिडिओ बघितल्यासाठी धन्यवाद.